निदान त्या सरनाम्यामध्ये सांगितलेला जो आदेश आहे, जो विचार आहे, तो पुढे नेण्यासाठी आपल्याला कटिबद्ध राहावं लागेल. बाबासाहेबांना अनेक वेळा जन्म घ्यावे लागतील, अनेक वेळा त्यांना धर्म सोडावे लागतील. कधी कधी मी या तिन्ही महापुरुषांची तुलना करण्याचा प्रयत्न करतो. एक आहेत महात्मा गांधी. ते म्हणतात की ह्या गटाला मी हरिजन म्हणेन. बाबासाहेब आहेत ते म्हणतात हरिजन राहून जरी फायदा जरी काय, मला कोणच मानायलाच तयार नाही, इतकं सांगून झालं, सगळं झालं, त्यापेक्षा आम्ही दुसऱ्या धर्मात गेलेलं बरं, म्हणून ते बौद्ध होतात. आणि बाबू जगजीवनराव सांगतात अरे कुठलं काय, आम्ही ज्यांना महात्मा गांधी हरिजन म्हणतात ते हिंदूच नव्हेत, आम्ही हिंदूच नव्हे. ही भूमिका बाबा आपल्या जगजीवनरावांनी घेतली. आम्ही हिंदूच नव्हे तर कोण? आर्य येण्यापूर्वी जो समाज आपल्या देशामध्ये अस्तित्वात होता त्यांचे आम्ही वारस. ही भूमिका. आणि ती जर भूमिका घेतली तर मग अगदी फरक पडतो. नाही तर दलितांना वर्णाश्रमामध्ये स्थान तरी कुठे आहे? ते ब्राह्मण नाहीत, ते क्षत्रिय नाहीत, ते वैश्य नाहीत, ते शूद्र नव्हेत. शूद्र हा पलीकडला तो दलित. जो दलित तो त्याला मग त्यांनी हरिजन हे नाव दिलं. त्याला आता आपण घटनेमध्ये शेड्यूल कास्टचे नाव दिलं. आणि त्याही पलीकडचे जंगलात राहणारे जे आहेत ते शेड्यूल ट्राईब्स म्हणून त्यांना आदिवासींना आपण पूर्णतः वगळलं. ही जर व्याख्या शोधायचा प्रयत्न केला तर आजही पुन्हा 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 मला वाटतं भारतीय समाज पुरुषाने डोळे बंद करावे, अंतर्मुख व्हावं आणि हा देश काय म्हणजे काय नेमकं आहे याची व्याख्या शोधण्याचा प्रयत्न आपल्या अंतःकरणात करावा. भारताची घटना संपूर्ण वाचली आहे का? मला त्याला आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे सगळी घटना वाचण्याची गरज नाही. परंतु आपल्या ह्या भारतीय राजघटनेचं प्रिएम्बल जरी आपण वाचलं ना तरी पुरेसा आहे. हे प्रिएम्बल हा सरनामा काय सांगतो? वी तुम्ही आम्ही सारे, वी द पीपल ऑफ इंडिया, वी द पीपल ऑफ इंडिया गिव्ह टू आवरसेल्व्स दिस कॉन्स्टिट्यूशन. आणि त्यामध्ये आम्ही काय म्हणतो, कशा प्रकारचं कॉन्स्टिट्यूशन आपण देतो? एक सार्वभौम राष्ट्र निर्माण करण्याची शपथ आम्ही घेतो. हे सार्वभौम राष्ट्र समाजवादी विचाराचं, समानतेच्या विचाराचं असेल, सोशलिस्ट, ते प्रजासत्ताक असेल आणि ते लोकशाहीचं असेल. म्हणजे सुरुवातीला आम्ही लोकशाही, प्रजासत्ताक, समानता या साऱ्या गोष्टीचा उल्लेख या प्रिएम्बल मध्ये करतो, या सरनाम्यामध्ये करतो आणि तशी शपथ घेतो. वी द पीपल ऑफ इंडिया गिव्ह टू आवरसेल्व्स दिस कॉन्स्टिट्यूशन. कशा प्रकारचं अमुक करायचं. आणि मग पुढे आपण काही त्याच्या सरनाम्यामध्ये स्वतःलाच आम्ही काही आश्वासनं देत आहोत की आम्ही प्रस्थापित करणार आहोत जस्टिस, न्याय. कशा प्रकारचा न्याय? आर्थिक न्याय, सामाजिक न्याय, डिग्निटी, माणसाची व्यक्ती म्हणून तिची काही ओळख आहे ती सांभाळणार आहोत. आम्ही फ्रेटर्निटी आणणार आहोत, बंधुभाव आणणार आहोत. आम्ही सर्व प्रकारच्या अन्यायाला आम्ही पायी तोडवणार आहोत. आणि अशा प्रकारचं एक सार्वभौम राष्ट्र आम्ही निर्माण करणार आहोत. ही घटना दिली आम्हाला कोणी? बाबासाहेब. ते त्या घटना समितीचे अध्यक्ष होते. मला वाटतं जर सकाळ संध्याकाळ जर आपण एकच ही राजघटनेचा सरनामा जरी वाचला ना तरी मला वाटतं हे पुरेसं आहे. इथं देव येतो, धर्म येतो, सारं काही येतं, तरी पण सगळ्यात मोठं महत्वाचं म्हणजे त्यातला माणूस येतो. या माणसाचं जे स्थान समाजामध्ये असायला हवं त्याची गॅरंटी, त्याचं आश्वासन या घटनेतला आम्हाला मिळतं.
पण हे वचन पाळलं का आम्ही? हे वचन पाळलं का? हा प्रश्न उभा राहतो. बाबू जगजीवन रामाने महात्मा गांधींना एक प्रश्न केला. काय म्हणून प्रश्न केला? तुम्ही साऱ्या दलित समाजाला परमेश्वराची लेकरं ह्या अर्थाने हरिजन हा शब्द तुम्ही त्यांच्यासाठी निर्माण केला. हरिजन. आणि तिकडे जगजीवन रामाने त्याला प्रश्न केला, ही सारी मंडळी जर हरिजन, तर त्या ग्रुपमध्ये किंवा त्या एकंदर समाज समूहामध्ये जे बसत नाहीत ते कोण? ते काही सैतानाची पोरं आहेत का ती? असा प्रश्न बाबू जगजीवन रामाने त्यांना केला. ऑफकोर्स उत्तर नाही मिळालं त्यांना. हा प्रश्न केला. पण इथं सुद्धा पुन्हा समानता कशी असावी? सारी हरिजनाची जर लेकरं जर आम्ही आहोत, तर मग हा शब्दप्रयोग फक्त एखाद्या समाजापुरता गटापुरता उपयोगी नाहीये. समानतेच्या अर्थामध्ये सारे गोवतात, सारे येतात, एकाच माळेचे मणी होतात. परंतु ते मणी ओवताना त्यातून जो धागा जातो तो धागा महत्वाचा. अनेक प्रकारचे धागे मग विणले जातात. बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतर केलं, ते आता सगळा इतिहास मी सांगण्याची गरज नाही. हिंदू समाजामध्ये असलेली ही उतरट, वरचा मधला खालचा त्याही खालचा आणि त्याही खालच्या मध्ये जे बसत नाही ते त्या बाहेरचे, असा तो समाज भारतामध्ये आहे. एका शंकराचार्याला मी प्रश्न केला होता. लहान तोंडी मोठा घास घेतला आणि एक दिवस एका शंकराचार्याला प्रश्न केला एका कार्यक्रमामध्ये. म्हणजे स्वामीजी नमस्कार, 4 दिशांत तुम्ही 4 शंकराचार्य आहात आणि इथं दर दिवशी दंगे, थोपे, उच्च निश्चिततेमध्ये मारहाण, गावकोसाबाहेर काही लोकांची रवानगी वगैरे वगैरे गोष्टी करत असतात. आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून आपल्या समाजातली माणसं मग इतर धर्मामध्ये जातात. असा टाकू आम्ही फोडतो. कोण पादरी येतात आणि ख्रिश्चन करून टाकतात, कोण मौलवी येतात मुसलमान करून टाकतात. असं करता करता एक दिवस असा येईल म्हटलं की ज्याला तुम्ही हिंदू म्हणता किंवा जेव्हा ज्याला तुम्ही भारतीय म्हणता, हे सारेच जर असे जर गेले तर काय राहील? त्याच्या मागचं एक कारण हे नव्हतं का की आमच्यामध्ये असलेली असमानता ती दूर करण्यासाठी काय करायचं आहे, असा मी एक दुधखोळा प्रश्न मी विचारला आणि उत्तरादाखल मला सांगण्यात आलं. सर्वांसमोर सांगितलं गेलं मला, बघा म्हणे, ही जी उतरण तुम्ही म्हटली किंवा हा जो वर्णाश्रम तुम्ही म्हटला किंवा जाती वगैरे म्हटल्या, या काही आम्ही नाही केलेल्या तयार. तुम्ही भगवद्गीता वाचली आहे का? थोडीफार. पुन्हा माझा, हे सारं त्याने निर्माण केलं. अगदी बोट आकाशात ठेव. आम्ही कोण आहे का? कोणाकडे उत्तर आहे? ही वस्तुस्थिती त्या देशामध्ये आहे. म्हणूनच कुलकर्णी लिहितात, एल्गार, हा एल्गार जोपर्यंत आम्ही पुकारत नाही तोपर्यंत या घटनेमध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत त्या साऱ्या तरतुदींचा वापर आम्ही कधी करणार आहोत? अनेक गोष्टी त्या आपल्या घटनेमध्ये त्यांनी दिलेल्या आपल्याला. उशीर झाला दिलगिरी व्यक्त करतो, पण ती उशीर माझ्यासाठी झाला नाही. मी वार्षिक 10:30 वाजता आमच्या मगो पक्षातर्फे आम्ही सगळे एकत्रित होऊन बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करतो आणि त्यानंतर पुढील कार्यक्रम आम्ही करतो. पण यंदा सीएम जे 9:30 वाजता यायचे होते ते काहीतरी कारणामध्ये उरले आणि 10:30 पर्यंत 11 पर्यंत त्यांना येणं जमलं नाही, त्यासाठी उशीर झाला. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. शेवट आपण इथं का जमलो ह्याचा विचार आम्ही आधी करणं प्राप्त आहे. मला तरी वाटतं आज जे काय आम्ही आहोत
ते सगळे, मी दलितच म्हणत नाही, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास आणि कष्टकरी समाज हा जो काय पुढे घडला तो फक्त डॉक्टर आबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेनुसार जे काय आम्हाला मिळालं त्याला लागूनच आम्ही आज इथपर्यंत पोचलेलो आहे, हे आम्ही कोणीही नाकारू शकत नाही. आणि त्यातलाच मी एक आहे, मला तरी वाटतं त्यातलाच मी एक आहे. आज खूप गोष्टी आपण बोलू शकतो, विषय खूप आहे. मी सहज माननीय रमाकांत खलपानं विचारलं की तुम्ही हे कॉन्स्टिट्यूशन सगळं वाचलं की काय, कारण ते काय छोटं नाही आहे. आणि त्यांनी सांगितलं आपण 3 वेळा ते वाचलं. खरंच ते वाचणं प्राप्त आहे, कारण त्यावेळी जे विचार त्यांनी केले सगळ्यांना, मग ओबीसी असू दे, एसटी असू दे, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास असू दे किंवा दलित समाज असू दे, त्यांना एकत्रित करून हे सगळं त्यांनी लिहिलं. ते खरंच त्यांचं वाखाणण्यासारखं होतं. जसं आमचे डॉक्टर प्रफुल्ल हे त्यांचं शिक्षण पण सांगितलं, इंग्लंडमध्ये कुठं कुठं ते शिकले, त्यांनी काय काय त्यातून सगळं पुढं आणलं हे पण त्यांनी इथं नमूद केलं. पण शेवट ते आपल्यापर्यंत पोचणं प्राप्त होतं आणि ते 1950 साली 26 जानेवारी रोजी आपल्यापर्यंत पोचलं आणि आपण स्वतंत्र झालो. त्यातून स्वतंत्र झालो. कितीतरी घटनात्मक गोष्टी एक एक गोष्टी होत गेल्या आणि आपले देशाबरोबर आपले जी राज्य आहेत ती बळकट झाली. याचं सगळं श्रेय डॉक्टर आंबेडकरांना आहे, त्यावेळीचे पंतप्रधान आणि त्यानंतर आलेली प्रत्येक सरकार ज्यांनी या गोष्टी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. मग ते राज्य असू दे किंवा आमचं युनियन मिनिस्ट्री असू दे, या सगळ्यांनी हा प्रयत्न केला. त्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. आज मला इथं बोलवलं, संघटना म्हटल्यानंतर 44 वर्ष झाली की तर तुमचा इतिहास वाचत होतो दांडेकर साहेब, आणि तुम्ही कशी संस्था उभी केली हे पण मी वाचलं. त्यावेळी काही नव्हतं, पण 44 वर्ष म्हणजे जवळजवळ स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी ती संस्था त्यांच्यावर काही नव्हतं, त्यांनी लिहिलंय त्या पुस्तकेमध्ये. आणि अशा वेळी ही संस्था उभी करणं, त्यावेळी जेव्हा माणसं एकत्रित करणं म्हणजे सोम्यागोम्याची गोष्ट नव्हती. माणसांना बोलावलं, त्यानंतर त्यांच्याकडं बोलणं, त्यानंतर प्रश्न विचारणं, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मला तरी वाटतं की ही संघटना त्यावेळी ज्यांनी कोणी स्थापन केली त्यांचं अभिनंदन करणं प्राप्त आहे. त्यांचा सन्मान आज खरं म्हणजे व्हायला पाहिजे, कारण या गोष्टी खूप कमी असतात. गावागावामध्ये संस्था असतात पण संस्था पुढे जात नाही. 44 वर्ष ही संस्था चांगल्या तऱ्हेने मार्गक्रमण करते, याच्यावरून या सगळ्या गोष्टी त्या झाल्या.